नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे। आज आपण बॅकनेकची डिझाईन बघणार आहोत, कशी कटिंग करून स्टिच करायची। तर मी ही डिझाईन आखून ठेवलेली आहे, तर ती कशी टाकली मी तुम्हाला सांगून देते, मापे कशी टाकली आहे आणि मग मी कटिंग करून स्टिच करेल। आता हा नॉर्मल गळा आपण चौकोनी टाकतो, त्यानुसार मी मापे टाकून तो गळा आखून घेतला आणि त्यानंतर मला जो आकार द्यायचा आहे, इथे मला नॉडसाठी जागा करायची, त्यासाठी मग मी इथे 4 इंचावरती इथे पॉईंट काढला आणि हा आकार दिला, हा थोडा बाहेर घेतला इथे आणि इथे असा राऊंड शेप येणार आहे। इथे मी कट करणार आहे, हे 2 पार्ट वेगवेगळे स्टिच करणार आहे, मध्ये पॅच टाकणार आहे, म्हणून मग मी हे आखून घेतलेलं आहे पूर्ण। असा आकार हा इकडे बाहेर काढलेला आहे, तर ह्या पूर्ण आकाराला पाइपिंग टाकणार आहे मी। तर चला तर मग बघू कशी डिझाईन तयार होती ती। आजची मी ही जी डिझाईन बनवते ती माझ्या चॅनलवरती तुम्हाला दिसेल। मी असे वेगवेगळे बऱ्याच प्रकारच्या डिझाईन किंवा मग मापे टाकून कटोरी कशी काढणे वगैरे सर्व प्रकारचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे। तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे येणारे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला भेटतील।